इंधन दरवाढीचा दुधाला फटका बसलाय। पिशवीबंद दूध 2 रुपयांनी महागलंय। गाई आणि त्याचबरोबर म्हशीच्या दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ झाली आहे। दुग्धजन्य पदार्थांच्या दरातही 10% वाढ झाली आहे। मंगळवारपासून दूध दरवाढ लागू होणार आहे। दूध संघाच्या बैठकीमध्ये दरवाढीचा निर्णय घेतला गेलाय। पेट्रोल आणि डिझेलच्या दरात भरमसाठ वाढ झाल्यानंतर आता त्याचा थेट फटका सर्वसामान्यांना बसणार आहे। इंधन दरवाढीमुळे वाढलेला खर्च, त्याचबरोबर वाहतुकीचा खर्च, पॅकिंग, कच्च्या मालाच्या दरात झालेली वाढ या सगळ्याचा परिणाम यावर झालेला आहे आणि त्यामुळे गाय आणि म्हशीच्या पिशवीबंद दुधाच्या दरात सुद्धा 2 रुपयांची तर दुग्धजन्य पदार्थांच्या दरात 10% वाढ करण्याचा निर्णय राज्यातील प्रमुख खासगी आणि सहकारी दूध संघानं घेतलेला आहे। ही दरवाढ 11 ऑगस्टपासून लागू होणार आहे। राज्यातील प्रमुख खासगी आणि सहकारी दूध संघांचा समावेश असलेल्या दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांच्या बैठकीत दरवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे।